प्यारी बुलबुल, मेरी प्यारी गुलशन, मैं बहुत खुश हो गया। ले प्यारी, ये ले। आज तबीयत खुश हो गई। तेरी यहाँ पायल का शोर मेरे दिल को छेड़ रही है। क्या कहूँ प्यारी। अच्छा, याद रख लो मेरी। चलिए। मैंने त्या खान साहेबांचं लय डोळा कसं तुझ्यावर तेव्हा म्हणलं, अरे जा रे जा, एका डोळा नाही फोडला तर नावाची महिनाच नाही असंच ना. तमाशात नाचाय आले, नाव बदललं. अखेर कोणता मार्ग पत्र तेच काय कळत नाही. ही माझ्या मागं दोरडच लागली म्हणायची. महिने अगं बोल की, अशी बाबा लागत काय करते आहे. अगं तुला बघून माझ्या मनामध्ये लय घुटमट आहे. पण आजच्या वाणी येळ कावाची यायची नाही. तेव्हा म्हणलं बघ कशी सोन्यासारखी येळ आली आहे. आणलं काय? आणि स्वाबी आली. तेव्हा म्हणलं काय? तेव्हा म्हणलं बोलची मुड द्या. पहिले तुला मी एक विचारू. अरे विचार की. आपलं ते आपलं ते काय? आपलं ते विचारू. अरे विचारची मुड द्या. म्हणलं आता लगीन सराई तर चालली या. तो बेगीनच कुणाचं लगीन काढलंय या? तुझ्या बहिणीचं की आणखी कुणाचं? अगं हे महिने अगं भारतात काय व्हरायटी आहे. मग अगं आता या लढाईच्या गावागुमात आता सवशी माझा तुझं हुरकून घेतलं बरं. थोडक्या माय तुला दुश्मन झाला बघतोय आणि तो आता आपल्या लगीनाची बात करतोय. या बाई जा आधी दुश्मनाची वरच काढ आणि मग लगीनाची बात करीत. आता या जीवाकडे तरी बघ. जीव कसा जुरून जुरून चाललेला. हात मेल्या. अगं जरी लगीन नाही केलंच ना तरी चालत. कोण नुसतं फिरेल तरी होय महिने तुझ्या सांगा. अरे जा रे जा, कोण बघूया कोण बघा. गोरा रंग नाजूक भांडणी
है, पकड़ ले यहाँ पे। मैंने खाओ बच्चे। शैताना, पुढे पडणाऱ्या पावाला आळा घाल, नाही तर मृत्यूचं आमंत्रण घेऊन आलेल्या या तलवारीच्या आव्हानाचा स्वीकार कर. मोहना जातो. फार नामी कामगिरी केलीस म्हणून आज ही स्वीकार आपले हाती सापडली. मेरे साथ तेरी यहाँ बाजी तो देख लो. म्हणून वाटलास जा. परत कधी या रणांगणी आलास तर या भैरजीची आठवण ठेव. महाराष्ट्रात तुझ्या स्वातंत्र्यासाठी, गोब्राह्मणाच्या प्रतिपालनासाठी ही नायकाची तलवार हमेशा सज्ज आहे. एक काळी बायकोसाठी दिवाना बनलेला हा भैरजी आता मराठेशाहीच्या स्वातंत्र्यासाठी दिवाना बनला आहे. या राक्षसी लालसेने बेभान झालेल्या अधर्मी दानवानं या महाराष्ट्राच्या स्वारीवर या, महाराष्ट्रात राज प्रस्थापित करायला या. पण लक्षात ठेवा, तुम्हाला हे महाराष्ट्राचा राज तर नाही, पण सुईचा आग्रह राहील एवढी धूल सुद्धा तुम्हाला माती लावायला मिळणार नाही. काफर की औलाद, सेवाजी सेवाजी सेवाजी. यहाँ ऐसा महाराष्ट्र में कौन बदतमीज है जो अब तक मेरे नजरों के सामने नहीं आता है. लेकिन मुझे ऐसा क्यों होता है? जब यहाँ हिल्लेबाज सेवाजी का ख्याल आता है तो मेरा कलेजा क्यों धड़कता है? अब मेरा कलेजा क्यों धड़क रहा है? क्यों? ऐसा क्यों होता है? हमारा एक असली गाजी दगा देकर मारा गया, उसका अभी तक पता नहीं चला. यहाँ ऐसा सेवाजी कौन है? बड़ा इब्लिस मालूम होता है. लेकिन वहाँ कितना भी इब्लिस होने दो, मैं मेरे अरमानों के लिए जान की बाजी लगाकर जाएगा. लेकिन अभी तक यहाँ बदमाश कहाँ रहता है, किसी ने बताया क्यों नहीं? कोई कहता है पुरंदर में है तो कोई कहता है तोरना में. इन बातों में यकीन करना भी बहुत मुश्किल है. कल वहाँ राणो जी भी कह रहा था, हम सेवाजी का पता जरूर लगाऊंगा. क्या यह सच होगा? होगा, यहाँ सच होगा, क्योंकि मराठों की औलाद बड़ी बेवकूफ होती है, भाई भाई को दुश्मन समझती है. अब यहाँ अच्छा मौका है. अब यहाँ राणो जी को अपने काबू में लेकर अपना काम शक्ल से बनाना होगा. या खुदा ताला परवरदिगार, तुमने तो उसी को विदा नहीं, मुझे उम्मीद कामिल है कि अल्लाह आपकी दिली आरज़ुएं पूरी करेगा. या खुदा, तेरा बार बार शुक्रिया, तेरा लाख लाख शुक्रिया. या अल्लाह इल्लल्लाह मोहम्मद रसूल अल्लाह. या अल्लाह इल्लल्लाह मोहम्मद रसूल अल्लाह. काय म्हणतात राणोजीराव, त्या सेवाजीविषयी काही अखबार नाही? नाही हुजूर. आज नाही वाटत असं सांगायला. तुम्ही खाल्लं अन्न अशी जगाल असं वाटत नाही मला. खान साहेब, मराठा खाल्ल्या अन्नाशी केव्हाही बेमान होणार नाही. आणि कधी काळी जर इमाने इतवारे वागूनही त्याच्या इमानीपणाचं चीज न करता नाहक त्याच्या मलाला डागण्या दिल्या गेल्या तर तो 7 जन्माचं उट्ट काढल्याशिवाय कधीही राहणार नाही. तुम्हा मराठांची वफा मी ओळखून आहे, म्हणूनच तुमच्या सारख्या जातीवंत मराठाने मी हाताशी धरलं. पण न जाणो, कदाचित त्या शहाजी भोसल्याप्रमाणे तुमच्या त्या सेवाजीला फूस नसेल कशावरून. आपली शंका रास्त आहे, पण आपण भरती तोमक करून माझी नामुष्की करू नका. त्या भोसले घराण्याचं नुसतं नाव जरी ऐकलं तर तळ पायाची आग जाऊन मस्तकाला भिडते. असं वाटतं असं जाऊन त्या बदमाश शिवाजीची नरडी दाबावी.
पण नाईलाजानं भूक गिळून गप्प राहावं लागतं. काय करू रे खान साहेब, माझ्याविषयी जर का आपल्या मनी शक असेल तर बेलाशक या राणोजीला कैद करा. नाहीपेक्षा राणोजीराव, तुम्हा निमक हलालपणाची आम्हाला परिपूर्ण जाणीव आहे आणि आपला दिल सुद्धा आम्ही ओळखून आहे. पण शहेनशाहच्या वेळोवेळी येणाऱ्या खलित्यामुळे आम्हाला जागा राहावं लागतं आणि त्याचमुळे असं शंका कुशंकानं आपल्याला चढावं लागतं. खान साहेब, या राणोजी पिसाळावर भरोसा ठेवा. त्या बदमाश शिवाजीला पकडायला कितीचा अवकाश, पण त्या लुटारू दरोडेखोराजवळ फार सावधगिरीने वागावं लागेल. कारण तो औचित कधी धोका देईल त्याचा अनुमानही करता येणार नाही. मग आम्ही तुम्हाला मुरब्बी म्हणून जवळ केले ते कशा करिता? राणोजीराव, इतके सारे प्रयत्न करूनही जर सेवाजी हाती सापडला नाही तर बेधडकपणे या राणोजीची गर्दन उडवा. आज संध्याकाळपर्यंत त्याच्या गुप्त जागेचा ठाव ठिकाणा मी शोधण्याची सारी व्यवस्था केलेली आहे. माझा कयास आहे तो शिवाजी नक्कीच त्या पुरंदराला असणार. पुरंदर गड तर फार अवघड आहे, पण जर का त्या गडाचा भेद काढलाच तर खात्रीनं आपण विजयी होऊ आणि तुम्हाला ही 5,000ची मनसबदारी मिळवून देऊ. त्याबद्दल खात्री आहे मला. एका का त्या शिवाजीचे हेराचे म्हणजे बहिजी नायकाचे मुसक्या बांधल्या की शिवाजीची सारी सूत्र एका क्षणात आपल्या हातात येईल. या बात आहे. पण असं हा बहिर्जी आहे तरी कोण? त्या बदमाश शिवाजी सारखाच बेरड पण वेषांतर करण्यात फार प्रवीण, तसाच कुप्रांत करण्यात मोठा धूर्त आणि कावेबाज माणूस आहे तो. कधी कुठला सुगावा काढेल त्याचा अनुमानही करता येणार नाही. आणि कदाचित तो या इथे सुद्धा कुठेतरी असेल, पण ते सुद्धा आपल्याला कळणार नाही. म्हणजे असं हा आहे तरी कोण? सैतान तर नाही ना? सैतानाचाच अवतार म्हणाला, पण त्याच्याच कर्तृत्वावर त्या शिवाजीची सारी मदार. एकूण तो बदतमीज बदमाश आहे म्हणायचं, काही हरकत नाही. राणोजीराव, जी हुजूर. राणोजीराव, आम्ही तुम्हाला विश्वासात घेऊन तुमच्यावर कामगिरी सोपवली होती खरी, पण तुमचा हा पेहराव केवळ पेहराव ठरणार नाही ना? खान साहेब, या राणोजीचा दिल छेदून पाहत असेल तर खुशाल पहा. हा राणोजी पेहरावने शृंगारलेला आहे, पण त्याच्या रोमरोमात आदिलशाहीच्या सल्तनतीचे रक्तबिंदू संचारलेले दिसतील. फक्त नावाचाच राणोजी हिंदू म्हणून राहिला आहे. आणि वेळ आले तर राणोजीराव हिंदू धर्मावर लाथ मारून इस्लामी धर्म स्वीकारण्यासही कमी करणार नाही. आपल्या वफाबद्दल खात्री आहे माझी. राणोजीराव, आपको देख के दिल बहुत खुश हो गया. बोलो राणोजीराव, और कुछ अखबार? खान साहेब, मला मिळालेल्या माहितीनुसार तो शिवाजी नक्कीच त्या पुरंदरला असणार असा माझा कयास आहे. तरी सुद्धा आज संध्याकाळपर्यंत मी त्याचा ठाव ठिकाणा कुठे आहे ते लावण्याची शोध केली आहे. तुमच्या कामगिरीबद्दल खात्री आहे माझी, पण यदाकदाचित जर तुम्ही दगाबाजी केली तर मात्र तुमचा आमचा हाजुमा बाजूला होऊन शेवटी या जोहरचा दिलात जहर पैदा होऊन शेवटी तुम्हाला इंतकालाच्या मुलाखतीला जावं लागेल. लक्षात ठेवा. माझ्या वचनपूर्ततेसाठी आणि आदिलशाहीच्या सल्तनतीसाठी जर कदाचित या राणोजी करून काही कसूर झाली तर बेलाशक या राणोजीची गर्दन उडवा. हा राणोजी सदा मुस्तैद आहे. जियो मेरे प्यारे शेर, इलाही इल्लल्लाह, शुक्र है तेरी जो तुम्हारे जैसा मराठा मेरे अरमानों के लिए भेज दिया. आफरीन है. जाओ राणोजीराव, तुमचा बदल आमचा दिल साफ आहे. तुमच्या कौल करारावर आम्ही ऐतबार ठेवून आहोत. शेरजंग, जाओ. राणोजीरावांना जी मदत लागेल ती द्या, पण सेवाजीचा नक्कीच ठाव ठिकाणा काढून आणा. जाओ. सेवाजी, ऐसे कम वक्त मराठों की औलाद तुम्हारे राज्य में देखकर मैं बहुत खुश हो गया. जातबाई के गले पर छुरी फिराने में बड़े उस्ताद. बड़ी ताजुब की बात है. अब जातबाई से ही जातबाई का कांटा निकालना चाहिए. सेवाजी, अब देखी जाएगी तेरी बाजी. अब तेरी और मेरी यहाँ बाजी है, बाजी. मैंने आता
महिने थांब थांब कुठं चाललीस कुठं धावलीस अरे बापरे महिने नजरेच्या टप्प्या आड गेली किती दिसानं आज तू मला भेटलीस पण तू अगदी मोठ्या तोऱ्यानं गेलीस महिने अगं तुला बघितल्यापासून जीव अगदी जोडीला लागलाय तुझा तो रूप तुझा तो मुकडा
आणि तुझा तो कमरेचा बांधा हाय देवा देवा नशिबात जरी भाकर कांदा दिलाच नाही तरी चालल पण असा कमरेचा बांधा घे आणि दोन जीवाचा सांधा कर मैना अगं त्या दिवस तू तमाशात नाचत होतीस पण आता रात्र दिवस माझ्या मनामंदी नाचत आहेस महिने अगं महिने आज 3 महिने झाले या गडावर मी पाळी करतोय पण तुझा ठिकाणा मात्र उमजत नाही त्यात हो जेवढीवरचा पहारा पण तरी पण येळात येळ काढून पिटीचा खेळ कळा जावा तो असा उलटाच होतोय गेली माझ्या जीवाची सखी गेली गेली अगदी दूर दूर गेली महाराष्ट्रात तुला चारही बाजूने वैऱ्याने घेरून आमच्या फासावर फास टाकून आम्हाला नामोहरम करण्याचा वीव रचल्यावर आमच्या विचारशक्तीचे चक्र गिरावली जातात अशा वेळी महासाहेब राजगडावर मेरू मंदाराला हजरा देणारे आमचे एक एक वीर आमच्यापासून दूर असावे ही एक काही दैवी घटना तर नाही ना अशाच समयी सरसेनापती नेताजी पालकर दक्षिणेच्या मोहिमेवर गुंतले गेले असून त्याच्याकडून काहीच खबर आलेली नाही महाराज पालकरांनी वेगळंच नाव साधलं नसेल कशावरून येणाऱ्या त्या सैतानी यवनाला माघारा पाठविण्यासाठी जर का पालकरांनी बिजापूरवर धडक मारली तर तो आलेला सलामत जन आल्या मार्गेच माघारा जाईल साभाष पालकर आपला डाव फार कुशलतेचाच आहे धैर्यजी याशिवाय आणखीन काय खबर महाराज ठाण्याची सारखी घोडदौड चालू आहे कोणत्या गडाला कुठल्या बाजूने मोर्चे लावावे हे अद्याप त्यांनी ठरविलेले तर दिसत तर नाही पण आपला मुक्काम कुठे आहे हे सुद्धा त्यांना कळलेलं नाही आणि दुसरी बातमी म्हणजे तो राणोजी पिसाळ त्या खानाला फितूर झाल्याचा दिसून आला आहे राणोची पिसाळ फितूर झाला अरे रे आमचे देश बांधव आमच्याच घरदारावर नांगर फिरू पाहता येत ना धैर्यजी आपल्या ह्या देश बांधवाच्या कृत्यामुळे आमचे विचार चक्र जागच्या जागी स्तब्ध होतात मती गुंग होऊन जाते काय करावं हे सुचत नाही असो भवानी मातेची इच्छा असेल तर तोच राणोजी शेवटी पश्चातापाने या महाराष्ट्राच्या चरणी धाव घेईल बहिरजी प्रसंग फार आणीबाणीचा आहे आमच्या मावळे वीरांना जागृत करा आणि डोळ्यात तेल घालून वायऱ्यावर नजर ठेवा या सलामत जंगाची एवढा अफाट सैन्याची या महाराष्ट्रावर चाल केली आहेस तो सिद्धी जोहर फार करड्या स्वभावाचा आहे तो कसाही असो त्याची भीती आम्हाला मुळीच नाही ज्याला दिल्लीपती शहेनशाह औरंगजेब सुद्धा वचून होता तो दक्कनचा सैतानी सिंह अफजल खान इथल्या मातीतच मिळाला तिथं हा सलाबत जंगाचा किताब धारण केलेला सिद्धी जवारीहून काय करणार त्याच्या मागे माग हा सुद्धा त्याच मार्गाने जाणार माझी कुणाच्या प्राप्तीने काय आहे हे त्या विधांता वाचून कोणालाही कळणार नाही म्हणून आम्ही आपलं हे का करणार आहोत महाराज जोपर्यंत आमचा स्वाभिमान जिवंत आहे नेताजी पालकरांसारखे रणधुरंदर आमचे सेनापती आहेत पण तोपर्यंत त्या आदिलशाहीचा मोगलाईचाच काय पण कुठलाही राक्षसाईचा झेंडा ह्या महाराष्ट्रावर आम्ही फडकवू देणार नाही या महाराष्ट्रातील मानी मराठ्यांचा मराठा शाहीचा शिवरायांचा उज्ज्वलेतना फडकणारा बघा झेंडाच दिसेल माझी दहेरजी तुम्हा वीराना हृदयाचे किती कवटाळून गेलं तरी माझं मन तृप्त होणार नाही आज तुम्ही देशासाठी स्वराज्यासाठी अहोरात्र वणवण भटकता आहात रक्ताचा पाणी करता आहात स्वातंत्र्याची ज्योत तेवढ ठेवण्यासाठी मृत्यूंच्या जबड्यात उभे राहून काळाला आव्हान देणारे तुमची ती स्वातंत्र्याची गर्जना ऐकून असं वाटतं की जरी काळाचा महाकाळ आला तरी त्याला ह्या नेक जात मराठ्या समोर माघार घ्यावे लागेल आपल्या मासाहेबाच्या आशीर्वादाने आणि मा भवानी मातेच्या कृपेने
आतापर्यंत आमची ही तलवार विजयाने तळपते आहे. आम्हाला खात्री आहे की या राक्षसी वृत्तीच्या राजवटीला नेस्ता नाबूद करण्यासाठी मा भवानी मातेनं आम्हा मराठ्यांना संघ पाडण्यासाठी सोबतीने अवसान दिलं आहे. प्रत्यक्ष त्या भवानी मातेची कृपेची छाया आपल्यावर असल्यानंतर काळजी करण्याचं कारणच नाही. चला तुम्ही आपल्या कामगारीवर जा. दुर्दैवी महाराष्ट्र, काय हे तुझ्या नशिबी परावशता. काय तू असा अपराध केला होता म्हणूनच तुझ्यावर परत चक्र फिरता येत नाही. नाही, गुन्हेगार तू नाही. तुझ्या पोटी जन्म घेतलेले आम्ही तुझेच पुत्र गुन्हेगार आहोत. तुझ्यावर परकीयाने आक्रमण करावं आणि आम्ही ते उघड्या डोळ्याने पाहावं. नाही नाही, त्रिवार नाही. जय भवानी माते, आम्हाला स्फूर्ती दे. माझ्या मराठ्या वीरांना सुदबुद्धी दे आणि शक्ती दे. त्यांच्या नसा नसातून शौर्याची अशी प्रेरणा करू दे की या भारत खंडाचा इतिहासात त्याला तोड नाही. हीच ह्या तुझ्या दासाची इच्छा आहे. प्रिय बांधवाला अभागी पण वंदन करीत आहे. मोहना, माझ्या लाडक्या भगिनी, आता तू ह्या महाराष्ट्राची अभागी नसून सुभागी आहे. पवित्र महाराष्ट्राची जय देवता तूच आहे. पण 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 तू आज अशा वेशात. महाराज, कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ झालेला माझ्या भावी पतिराजाच्या शोधात अशी वणवण भटकत आहे. आज 2 महिने झाले त्यांचा ठाम पत्ता नाही. घाबरू नकोस मोहना. जरी राणोजी फितूर झाला तरी आमची भवानी माता काही फितूर झालेली नाही. जय भवानी मातेची इच्छा असेल तर याही दिव्यातून आपण सही सलामत मुक्तो. महाराज, तुम्ही आमचं वरकडे समाधान करू शकता, पण नंतर आम्ही विवंचनेने पोळत आहात तुम्ही. हा जो रावणाच्या रूपाने येणारा हा राक्षसी सेनेचा तांडा डोळ्यासमोर दिसत असताना माझ्या भावी पतिराजासारखे नरवीर अशा गुजरीला जर स्वदेशाची कास सोडून देशद्रोहाची चूर घेऊन स्वधर्म बांधावर चाल करून येत असतील तर त्याला जेरबंद करायला महाराष्ट्राची पुण्य समर्थ आहे. असे किती किती देशद्रोही या महाराष्ट्रावर चाल करून आले तरी त्याला त्याचं लक्ष उतरवलंच काय. त्या दिलींद्राचा आदिलशाहीचा शहनशहाचा शिवताच खाली उतरायला माने मराठे कधी कमी करणार नाही. मोहना, स्वराज्याची प्रेरणा तुमच्या सर्वांच्याच अंगी अशी बनकलेली पाहून हृदय भरावून जात. माझ्या देश बांधव धर्म बांधव भगिनीनो, माय देशाचा अर्थ हा ऐकून तुम्ही स्वयंसिद्ध होऊन जागृत व्हा. हेच खरं स्वाभिमानी देहांचं कर्तव्य आहे. पण कर्तव्यपूर्तीसाठी महान त्याग करावा लागतो. त्याग, महाराष्ट्रासाठी त्याग, महाराष्ट्राच्या स्वातंत्र्यासाठी त्याग, शिवरायाच्या ध्येयासाठी त्याग. केवळ त्यागच काय, पण निष्ठावंत स्वाभिमानी मराठे प्राणार्पण करण्यात कदापि मागं पुढे पाहणार नाही. जेणेकरून तुम्हा अबलांचा आमच्या धर्म भगिनींचा सौभाग्य अखंड बाधित राहील. गो ब्राह्मण प्रतिपालेचा मार्गाचा शिखर ज्या दिशेला सापडेल त्याच मार्गाचा स्वीकार करण्यास भाग्य आहे. जागवण कर्तव्याच्या जाणवीना तळमळणाऱ्या तुझ्यासारखी देवता या स्वराज उपासकाच्या पाठीशी असताना आम्ही धडमाळू शकत नाही. पण जाऊ दे, आई जगदंबेच्या कृपेनं यशाच्या स्थितीत ह्या महाराष्ट्राला लाभू हीच आमची ज्या ठिकाणी जुलूम अत्याचाराचा दूध झुगार देण्यासाठी मराठ्याच्या तलवारी अहोरात्र झगडत आहेत, प्राणाची पर्वा न करता आपल्या ध्येयात्मक स्वराज मंदिराची पायरी गाठत आहेत. कर्तव्य शक्ती पणाला लावून सर्वस्वाचा त्याग करून स्वतंत्र महाराष्ट्रासाठी आपला देह विचित आहेत. त्याच ठिकाणी जयाचे मासणार हे निश्चित. प्रयत्नाच्या तीक्ष्ण धारेना दैवाला ही लंगडे करू पाहणारा रणधुरंदर वीरानं जन्मभूमीची अशी तन्मयतेने सेवा करण्यासाठी पुढे सरसावलेला तुम्हा पूजाना पाहून मनाला समाधान वाटतं. जय जगदंबे, जय जय जगदंबे.
हुशार हाय हाय यो गडी भी हुशार हाय तू बे कोण आहे तू? अरे कुणाला विचारतो मला होय अरे माझ्या या हातामध्ये काय आहे ते बघ आणि मला विचार अरे तुझ्या हातामध्ये आहे आणि माझ्या का पायात आहे का? हा साहेब आता मी लय रागाने बोलतो हाय रागाने? म्हणजे तुला राग येतोच म्हणायचा. खान साहेब मागो सराव जो मर्द मराठीचा वार आहे वार जो मग कसं फिरल आणि कवा मुडका उडल याचं काही सांगपत्रच लागणार नाही. वा, बराच हुशार दिसतोय. काय रे कुणाची चाकरी करतोय? हा त्या दिवशी तमाशा बघायला आलेला ह्योच खान साहेब आहे वाटत लय हुशार आहे. अरे पण ह्यो बी नायकातल्या तालमीतला घोडाजी आहे घोडाजी चाकरी होय अहो हातपात मित्र लागलोय. म्हणजे अजून कुठं चाकरी पत्कारली नाही वाटत. आता चाकरी कुठेही मिळते पण रे काय अहो चाकरीला काय रोटा गेला हाय अहो तुम्ही मी चाकरीला लावल पण मला तशी चाकरीच नको. म्हणजे तुला चाकरी हवी तरी कसली? अहो चाकरी जर करायची असेल तर पोटाला पोटभर भाकरी आणि आसमानच्या परिवाने गुलजार छोकरी मिळेल तरच त्या चाकरीचा मोल नाहीतर काय त्या नुसत्या चाकरीला चाटायची. गडी मोठा रंगेल दिसतोय. काय रे एखादी सकट छोकरी पाहिली वाटतं. अहो छोकरी काय वाढून पडला आहे असं मी कितीतरी पालखण्या घडवल्यात पण आज मितीस एक बी छोकरी मिळाली नाही म्हणाला तर आताची कुठे दिसायला लागली पण अजूनही काही जमलं नाही. अरे मग मला सांग की मी देतो जमवून तुझी. अरे वा लय हुशार असतो हा आईच्या बेळावर नागोबाने ढोळाय बघतोय पण ह्यो बी नावाचा घोडाजी आहे घोडाजी. अहो ह्यो काय तुमच्यामध्ये नका लावायचा हाय अहो लगीन हवं लगीन. अरे मला ती छोकरी दाखव तर खरी. मी हा म्हणत असताना बनवून देईल तुझी शादी. हो आपला 7 जन्माचा वादी आहे आणि ह्यो माझं शादी करायला निघाला काही हरकत नाही बघूया. मला वाटतं तुम्हाला बी आपली शादी उरकून घ्यायची लय योग्य झाली वाटतं. खान साहेब तुमचं बी डोकं चालतंय हा. अरे मी तुझा भला करायला चाललोय आणि तुझा दिला ताला बेरा. अहो असं मला लावून घेऊ नका. अरे तुम्ही किती मायावडे म्हणत आहे. मग आता तुझं काय म्हणणं आहे? अहो दुसरं काय म्हणणार माझं लगीन होईल तेव्हा लगीनाला या तेवढाच स्वभाव येईल आमच्या गरीबाच्या लगीनाला. अरे मी कशाला? तुझा तो शेवाजी आहे ना त्याला बोला की तुझी घोड्यावरून वरात काढायला. माझी घोड्यावरून वरात काढायची अगोदर तुझी गाडावरून कशी वरात निघते तेच पहा. काय रे कसला विचार करतोय? तुझा तो शिवाजी मोठ्या मोठ्या लढाया मारतो. मग आता आहे कुठे तो दिसत नाही. अरे मुर्द्या तू माझ्याशी भेद खेळायला आलास होय. अरे पण तुझ्या बापालाही मिळणार नाही या गड्याजवळचा भेद. अहो सगळे त्यांच्या नावाने खडी पडत आहेत. असा हा कापर आहे तरी कसा? तुम्हाला अल्लाच्या भेटीला पाठवणारा काळ आहे तो काळ. अव लय लय वंगाळ माणूस आहे तो. एकूण हाही त्या बदमाश शिवाजीचा ज्येष्ठा दिसतोय म्हणायचा. अशा माणसाची वेळ गमवण्यात काही अर्थ नाही. इतका वंगाळ आहे तो तुझा शिवाजी. अच्छा जाने दो. मला वाटतं त्या दिवशी त्या छक्कडी बरोबर तमाशात नाचणारा रंगेल माणूस हाच दिसतोय. काही हरकत नाही. परत त्याला एकदा आजमावून पाहूया. काय रे त्या दिवशी त्या तमाशा छक्कडी बरोबर नाचणारा रंगेल माणूस तूच होता ना तो? ती छक्कडी बहुत अच्छी लगती है मुझको. बहुत प्यारी लगती है. अरे वा खान साहेब लय पागडा दिसतोय. अव ती
अहो ते खान साहेब काय सांगू तुम्हाला सांग जे काही असेल ते सांग. अहो तिच्यावर समजांतच मन बसतोय पण तिचं मन कुणावर बसतंय ते काय माहित नाही. तिचं मन कुणावर बसला असं तुला वाटतंय? ते म्या काय सांगू. तिचं मन काय माझ्यासारख्या रंगड्या शिपायागड्यावर बसणार होय. अहो एकदा सरदार सिलेदार मनसबदार बघितला असेल तिनं. हो बरीच झाली. अहो खान साहेब त्या दिवशी तुम्ही त्याला मोराची शैली दिली ना तेव्हा म्हणायला लागली. काय म्हणायला लागली सांग. म्हणायला लागली अरे पण काय म्हणायला लागली सांग. म्हणायला लागली पण मला काय जमत नाही. मला लाज वाटते सांगायला. या बात है समझ गया. दिल से लगाया हुआ दिलवाला ही जाने. क्या कहूँ मैं तो इश्क में तड़प रहा है और तू कहा और मैं कहा. हे देखो माझं एक काम करशील का. पण हो तू आपलं नाव नाही सांगितलं. अहो माझं नाव गोडाजी. बहुत अच्छी है तेरी हिकायत और बहुत अच्छा है तेरा नाम. अच्छा घोडाजी. अहो घोडाजी नाही घोडाजी. अच्छा घोडाजी तुझी ती छपकडी याद होती मला. अशी मस्त छपकडी है वा. क्या कहूँ मेरा दिल बहलाने लगा है. खान साहेब तुमचं दिल काय बी कहू दे मला सांगा. जिया मेरे प्यारे घोडाजी तुम बहुत अच्छा आदमी हो. ले या ले तुझ्या त्या छपकडीचा पुन्हा एकदा मला नाच दाखव. बहुत अच्छी नाचती हो. अहो तिला राहतोच ना. होय जरूर दाखवीन तुम्हाला. अच्छा घोड़ा जी हम तेरी जिंदगी में हरदम याद करेगा. याद रखना मेरी बात भूल न जाना. चलता हूँ. अच्छा याद रखना. आता मी तुमचे बरोबर याद करतोय. कसं माझं डोसकं चालतंय. हाय या घोडाजीला डोसकं हाय. पण आता या महिन्याला नाताय कशी न्यायची. महिना नाता येईल बघूया. मला वाटलंच होतं पुरुष इतकं गोंडस व तेजस्वी कसा. शाबास मोहना. महाराष्ट्रातील स्त्रियांना आदर्श वीरांगणाप्रमाणे वाचणारी तू एक देवताच आहे. माझ्या महाराष्ट्राच्या स्वातंत्र्यासाठी अति शस्त्र धरणारा आरी पत्नीला प्रथम हा भैरीजीचा. नाही तुमच्यासारख्या स्वराज्य पायकांनी आम्हा स्त्रियांना प्रणाम करण्याऐवजी स्वातंत्र्य दीपासाठी तळमळणारा त्या राष्ट्रदेवतेला प्रणाम केले तर वाखाणण्यासारखं होईल. पण नाही त्या खानाची काय खबर बात. त्या खानानं आम्हाला अगदी जेरीस आणलाय. काय होणार आहे तेच कळत नाही. म्हणून तुम्ही त्याच्यापुढे हात टेकणार आहात. त्या आदिलशहाने या महाराष्ट्रावर ते सैन सोडले आहेत. त्यांना तुम्ही भीता आहात. त्यांना तुम्ही आव्हान करता आहात. त्या बादशाला हा महाराष्ट्र पाहिजे आहे आणि त्यासाठी तो अहोरात्र प्रयत्नाची शिकस्त करून झुंज देत आहे. पण तुम्ही त्याच्या कृत्याला आव्हान करत आहात. पण लक्षात ठेवा परक्यांची सत्ता या महाराष्ट्रात तरी नांदणार नाही. हो ना. तुझी कोणत्या शब्दाने वाखाणी करावी तेच कळत नाही. तुझ्यासारख्या आदर्श शब्दा या महाराष्ट्रात असल्यावर मराठा वीराचा रंग कोसळल्याखेरीज राहणार नाही. महाराष्ट्रात तुझ्या शिरीत वैभवशाली जरी फटका या मराठ्याच्या तलवारीच्या प्रभावाने फडकून त्याचा जीवनाचा सार्थक होऊ दे हीच त्या बहिणीची इच्छा.
चल मोहना. हा घोडाजी वाटतो. कोण तुमचा गोडाजी? लई नावाप्रमाणे गोड आहे बघा, अगदी नावाप्रमाणेच गोड आहे. म्हणजे मी नाही समजलो. अहो त्याला काही निराळाच पीड लागला आहे. त्या दिवशी मी तर तमाशा सोंगाचा ढोंग केला ना, तेव्हापासून मला आपली महिना समजतोय आणि माझ्याशी नको ते चाळे करतोय. म्हणजे तू त्याला आपलं खरं रूप दाखविलं नाहीच वाटतं. दाखवीन, खरं रूप दाखवीन, पण अजून अवकाश आहे. एक मराठा गडी देशाच्या सेवेला लागल्यावरच मी काय करायचं ते करेन. वडाजी अगदी वेळेवर आला. हे बघ, हे मानाजीराव माने हंबीरावकडे पाहुणे जातात, त्यांना अतिथवर सोबत कर. हो पण त्यांचं मला घर कुठं ठाव आहे? ते मला ठाव हाय. चला. बरं चला तुम्ही, मी जातो आता. आवा पाहुणं, तुम्ही या लढाईच्या कचाकचीत कशा पायी आल्या? असं जरा सोयरीकीचं काम आहे म्हणून. सोयरी? तुम्ही सोयरीक जमवून देता? अहो माझी बेग सोयरीक जमवून द्यायची आहे. आता थोडी जमवून दिलं तर जोड्याने पाय पडू तुमच्या. पण जमण्यासारखी आहे ना? अहो हे काही नाही झालंय. अहो आमचं समज समज जोडल्यासारखंच आहे. सर्व छान आहे. पण काय नाव काय तुझं? माझं नाव होय, माझं नाव घोडाजी आमटोजी दाभाडे. दाभाड्यापैकी वय बरं आहे. आणि चाकरी कुणाची करतो या? अहो हे काही नाही झालंय. चाकरी आपल्या शिवरायाची. शिवाजीची? अहो शिवाजींची नाही, शिवाजी महाराजांची. वा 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 वा, चाकराला धन्याविषयी आदर हाय म्हणायचा. छान छान. घे तुझ्या आदराचं चीज म्हणून या मानाकडे तुला अल्पशी भेट. घे. म्हणजे तुम्ही? मी मानाजीराव माने, समजलं ना? चला ठेवून घेते. चला चला.